तुझ्या फलटणात पाहतो हे तुझ्या डाव्या हे तुझ्या वारव्याच्या हे डाव्या चिकगेळात बसतो हे डाव्या बुसाने चढतो तुझ्या तलवारा बरोबर खेळतो आता माझ्या योग्या देवा तुला येता माझा तुझा इथो माझ्या विरोच्या योगाचा माझ्या तुळजा आई माझ्या ठल्या काळा माग आई माझ्या साथीचे नवल्या गे तुमच्या येवगाचा येडा माझ्या होईकाचा गे तोडा हर हर जग पश्चिम घाटात यूपी गोवा कर्नाटक आणि महाराष्ट्रात जो पश्चिम घाटाच्या पायथ्याशी आणि आजूबाजू जो धनगर गवळी म्हणून असतात त्या धनगर गवळी समाजाचो मोठो सण म्हणून दसरोत्सव हो या भागात साजरो केलो जातात। जेन्ना घटस्थापना जाता त्या घटस्थापनेच्या 8व्या दिवसापासून हो दसरोत्सव प्रत्येक धनगर वाड्याचेर हो सुरू जातात। या निमित्त 8व्या दिवसा घरात जागर हो जागयतात। त्यानंतर 9व्या दिवसाचा असा तो घटस्थापनेनंतरच्या 9व्या दिवसा ते घरातलो दसरो म्हणून साजरो करतात। या दिवसा ते प्रत्येकाच्या घरात वचून आपल्या गावातल्या आरती घेतात आणि धनगरे पद्धतीन ते देवाक गाराणे घालतात। आणि 10व्या दिवसात म्हणजे दशमीक ते एखाद्या गाव असा त्या गावात जे सगळे जे धनगर बांधव असतात ते एकत्र येतात आणि त्या दिवसा एकाच ठिकाणाचेर आपले कुलदैवत असतात ते पुजतात आणि थंय ते आपलो दसरो उत्सव साजरो करतात। त्या वेळाचेर सगळे मिळून निसर्ग देवतेक म्हणजे मालच्या पांढरेक ते जगाच्या भल्या खातीर गाराणे घालतात। आणि 4थ्या दिवसात म्हटल्यार दशमी झाल्यानंतर दुसऱ्या दिवसात धनगर समाजाचे शिलंगन म्हणून असतात आणि या दिवसात एका गावात खैतर जे धनगर बांधव असतात धनगरांची गावं असतात त्या गावातली सगळे लोक एकत्र येऊन हे शिलंगन म्हणून साजरे करतात। या वेळाचेर प्रत्येक गावातले जे गजानन नृत्य करतात ते ग्रुप असतात ते ग्रुप येतात ते गजानन नृत्य करतात। तसेच भंडार उधळतात आणि सगळे धनगर बांधव मिळून जगाच्या विकासा खातीर जगाच्या भल्या खातीर निसर्ग देवतेक प्रार्थना करतात आणि दसरो उत्सव असा तो साजरो करतात। या वेळाचेर ते अनेक वेगवेगळ्या प्रकारची गजानन नृत्य करतात तसेच तलवारी खेळही खेळतात। पूर्णडा खातीर प्रमोद फोंडे।